हॅलो स्टुडंट, वेलकम टू ऑल. आजच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण एन्व्हायरमेंटल स्टडीज हा सब्जेक्ट शिकणार आहोत. सर्वात प्रथम आपण एन्व्हायरमेंट स्टडीज हा जो सब्जेक्ट आहे त्याच्या टीचिंग आणि एक्झामिनेशन स्कीमबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. आता यामध्ये तुम्हाला दिसतं हा जो सब्जेक्ट आहे हा टोटल 100 मार्कासाठी सब्जेक्ट आहे. त्यापैकी 70 मार्काची ही एंड सेमिस्टर एक्झामिनेशन आहे. ही जी एक्झामिनेशन आहे ती ऑनलाईन पद्धतीने घेतली जाते. एन्व्हायरमेंटल स्टडी ह्या सब्जेक्टचा पेपर हा MCQ म्हणजे मल्टिपल चॉईस क्वेश्चन या पद्धतीचा असतो. 70 पैकी तुम्हाला पासिंगसाठी 28 मार्काची आवश्यकता आहे. उरलेले जे 30 मार्क आहे ते प्रोग्रेसिव्ह असेसमेंटसाठी आहेत. 30 पैकी 10 मार्क हे मायक्रो प्रोजेक्ट असेसमेंटसाठी आहेत आणि उरलेले जे 20 मार्क आहेत इट इज द अवरेज ऑफ अ 2 क्लास टेस्ट टू बी टेकन ड्युरिंग द सेमिस्टर. असा हा 100 मार्काचा सब्जेक्ट आहे. सर्वात प्रथम आपण सिलेबसमधील युनिट नंबर 1 पाहणार आहोत, ज्याचं की नाव आहे एन्व्हायरमेंट. आता या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण खालील पॉइंट पाहणार आहोत. फर्स्ट आपण पाहणार आहोत डेफिनेशन ऑफ एन्व्हायरमेंट आणि नीड ऑफ एन्व्हायरमेंटल स्टडीज. सेकंड आपण पाहणार आहोत सेगमेंट ऑफ एन्व्हायरमेंट सच एज ॲटमॉस्फिअर, हायड्रोस्फिअर, लिथोस्फिअर आणि बायोस्फिअर. नेक्स्ट आपण पाहणार आहोत सम एन्व्हायरमेंटल इश्यूज. त्यामध्ये आहे ग्रीन हाऊस इफेक्ट, क्लायमेट चेंज, ग्लोबल वॉर्मिंग, ॲसिड रेन, ओझोन लेअर डिप्लेशन, न्यूक्लिअर ॲक्सिडेंट. नेक्स्ट आपण पाहणार आहोत द कन्सेप्ट ऑफ 4R. त्यामध्ये आहे रिड्यूस, रियूज, रिसायकल आणि रिकवर. हा जो वेस्ट मॅनेजमेंटचा कन्सेप्ट आहे तो आपण पाहणार आहोत. नेक्स्ट आपण पाहणार आहोत पब्लिक अवेअरनेस अबाउट द एन्व्हायरमेंट. चला तर आपण वन बाय वन हे पॉइंट पाहूया. फर्स्ट आहे द डेफिनेशन ऑफ एन्व्हायरमेंट. एन्व्हायरमेंट मीन्स एनिथिंग दॅट सराउंड अस. इट कॅन बी अ लिव्हिंग ऑर नॉन लिव्हिंग थिंग. म्हणजेच काय, एन्व्हायरमेंट म्हणजे जे आपणाला सभोवताली जे काही दिसतं त्यालाच आपण काय म्हणतो, एन्व्हायरमेंट. यामध्ये लिव्हिंग किंवा बायोटिक त्याला आपण सजीव म्हणतो आणि नॉन लिव्हिंग किंवा अबायोटिक त्याला आपण निर्जीव वस्तू म्हणतो. अशा सगळ्या गोष्टीचा समावेश एन्व्हायरमेंटमध्ये होतो. एन्व्हायरमेंटल स्टडीज रेफर्स टू एन extensive and systematic study of environment and of its physical, biological, social and cultural factors and characteristics of relationship between man and environment. नेक्स्ट आपण पाहूया व्हॉट इज अ नीड ऑफ द एन्व्हायरमेंटल स्टडी. म्हणजे एन्व्हायरमेंट स्टडीज शिकण्याची का गरज आहे. एन्व्हायरमेंटल स्टडी हेल्प अस टू अंडरस्टँड द इम्पॉर्टन्स ऑफ अवर एन्व्हायरमेंट अँड टीच अस to use a natural resources more efficiently and a sustainable way of living. Environmental studies हा आपल्याला काय सांगतो, तर जे काही पर्यावरण आहे त्याचं महत्त्व पटवून देतो. तसंच जे काही नैसर्गिक साधने आहेत ते आपण कशी योग्य पद्धतीने वापरू शकतो याचं महत्त्व पटवून देतं. Environmental studies involves educating the people for preserving the quality of environment. Environment study aims to protect the biodiversity. Growth in human population, increased material consumption leading a loss of a biodiversity. बायोडायव्हर्सिटी म्हणजे जैवविविधता. एन्व्हायरमेंटमध्ये जी काही जैवविविधता आहे त्याला धोका निर्माण झालेला आहे. ते कशामुळं, तर जे काही पॉप्युलेशन इन्क्रीज झालेले आहे त्यामुळं. आणि एन्व्हायरमेंट स्टडीचं महत्त्वाचा उद्देश काय आहे, टू प्रोटेक्ट द बायोडायव्हर्सिटी. Environmental study helps to educate people regarding their duties toward the environmental protection. It provides the basic information about the various environmental issues like energy need, global climate change, toxic emission, वेस्ट डिस्पोजल. एन्व्हायरमेंट स्टडी हा सब्जेक्ट काय शिकवतो, ज्या सभोवताली ज्या काही घडणाऱ्या घटना आहेत, जसं ऊर्जेची गरज, ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे जागतिक तापमान वाढ, जे काही टॉक्झिक गॅसेस एन्व्हायरमेंटमध्ये रिलीज केले जातात किंवा जे काही कचरा तयार होतो तो डिस्पोजल करणे, यासारखे जे काही अत्यावश्यक विषय आहेत त्या सर्व विषय हे एन्व्हायरमेंट स्टडीज या सब्जेक्टमध्ये कव्हर केले जातात. जे काही नॅचरल एनर्जी रिसोर्सेस आहेत त्यांचा कसा वापर करायचा याची सुद्धा शिकवण एन्व्हायरमेंट स्टडी हा सब्जेक्ट देतो.
नेक्स्ट आपण पाहूया सेगमेंट ऑफ एन्व्हायरमेंट. द एन्व्हायरमेंट कन्सिस्ट ऑफ व्हेरियस सेगमेंट्स सच ॲज ॲटमॉस्फिअर, हायड्रोस्फिअर, लिथोस्फिअर आणि बायोस्फिअर. एन्व्हायरमेंटचे प्रमुख 4 विभाग आहेत. या डायग्राम मध्ये तुम्हाला दिसेल. फर्स्ट आहे तो ॲटमॉस्फिअर. ॲटमॉस्फिअरला आपण वातावरण असं सुद्धा म्हणतो. नेक्स्ट जो आहे तो आहे हायड्रोस्फिअर. हायड्रोस्फिअर म्हणजे त्याला आपण जलावरण असं म्हणतो. नेक्स्ट आहे तो लिथोस्फिअर. लिथोस्फिअर त्याला आपण भूआवरण म्हणतो. आणि चौथा जो सेगमेंट आहे एन्व्हायरमेंटचा तो आहे बायोस्फिअर. बायोस्फिअर म्हणजे आपण त्याला जीवावरण असं म्हणतो. असे हे एन्व्हायरमेंटचे जे 4 सेगमेंट आहेत ते आपण वन बाय वन पाहणार आहोत. फर्स्ट सेगमेंट आहे तो आहे ॲटमॉस्फिअर. ॲटमॉस्फिअर इज अ ब्लँकेट ऑफ गॅसेस सराउंडिंग द अर्थ. म्हणजे पृथ्वीवरती जे गॅसेसचं आवरण आहे त्याला आपण ॲटमॉस्फिअर म्हणतो. द मेजर कंपोनंट्स ऑफ ॲटमॉस्फिअर आर नायट्रोजन अँड ऑक्सिजन, while minor components are argon, कार्बन डायऑक्साईड अँड सम अदर गॅसेस. जे काही वातावरण बनलेलं आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात नायट्रोजन आणि ऑक्सिजन हे गॅसेस आहेत. वातावरणामध्ये आपल्याला 88% हा नायट्रोजन आहे. तसंच त्या खालोखाल 21% प्रमाण हे ऑक्सिजनचं आहे. तसंच 0.93% ह्या ऑर्गॉन आहे आणि 0.04% हे कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण आहे. It acts as a source of CO2 for plant photosynthesis and O2 for animal respiration. ॲटमॉस्फिअर मध्ये असणारा कार्बन डायऑक्साईड हा जे वनस्पतीचं प्रकाश संश्लेषण ही जी प्रक्रिया आहे त्यासाठी हा एक स्रोत आहे. ऑक्सिजन हा ॲनिमल रिस्पिरेशनचा प्रमुख स्रोत आहे. इट ॲब्सॉर्ब IR रेडिएशन इमिटेड बाय अ सन अँड रिइमिटेड फ्रॉम द अर्थ अँड थस कंट्रोल्स द टेम्परेचर ऑफ द अर्थ. आता ॲटमॉस्फिअर काय करतं पहा, सूर्यापासून जे येणारे जे इन्फ्रारेड रेडिएशन आहेत ते ॲब्सॉर्ब करण्याचं काम करतं. तसंच पृथ्वीकडून रिइमिट म्हणजे उत्सर्जित होणारे जे काही रेडिएशन आहेत ती सुद्धा ॲब्सॉर्ब करण्याचं काम करतं आणि त्यामुळं ते पृथ्वीचं जे टेम्परेचर आहे ते नॉर्मल ठेवण्यास मदत करतं. आता आपण ॲटमॉस्फिअरचं स्ट्रक्चर पाहूया. सुरुवातीला ॲटमॉस्फिअरचे हे तुम्हाला लेयर दिसतात. इथं टोटल ॲटमॉस्फिअरचे 5 लेयर्स आहेत. फर्स्ट आहे ट्रोपोस्फिअर. ट्रोपोस्फिअरच्या वरती पाहायला आपण गेलो तर आहे स्ट्रॅटोस्फिअर. स्ट्रॅटोस्फिअरच्या वरती जो वातावरणाचा थर आहे त्याला आपण मिसोस्फिअर म्हणतो. मिसोस्फिअरच्या वरती थर्मोस्फिअर आहे आणि सगळ्यात अप्पर जो लेयर आहे ॲटमॉस्फिअरचा त्याला आपण हेक्झोस्फिअर म्हणतो. आता हा ट्रोपोस्फिअर फर्स्ट आपण पाहूया. ट्रोपोस्फिअर ट्रोपोस्फिअर हा सगळ्यात लोअर लेयर आहे ॲटमॉस्फिअरचा. आता याची जाडी तुम्हाला दिसते 10 किलोमीटर पर्यंत हा ट्रोपोस्फिअर आहे. आता ट्रोपोस्फिअरच्या वरती आपण पाहायला गेलं तर आहे स्ट्रॅटोस्फिअर. हा 10 किलोमीटर पासून 50 किलोमीटर पर्यंत आहे. याची जाडी 50 ते 60 किलोमीटर इतके असते. आता या स्ट्रॅटोस्फिअर मध्ये तुम्हाला इथे दिसतं तर ओझोन लेअर असतो. हा ओझोन लेअर काय करतो तर सूर्यापासून येणारे जे अल्ट्राव्हायोलेट रेडिएशन आहे ते ॲब्सॉर्ब करण्याचं काम कोण करत असतो तर ओझोन लेअर. हा ओझोन लेअर तुम्हाला स्ट्रॅटोस्फिअर मध्ये पाहायला मिळतो. आता स्ट्रॅटोस्फिअरच्या वरती आपण गेलो तर आहे मिसोस्फिअर. आता मिसोस्फिअर हा सगळ्यात थंड पार्ट म्हणजे कोल्डेस्ट पार्ट आहे ॲटमॉस्फिअरचा. आता यामध्ये काय असतात तर क्लाउड्स असतात. जे ढग असतात ते असतात मिसोस्फिअर मध्ये. आता मिसोस्फिअरच्या वरती आपण गेलो तर आहे थर्मोस्फिअर. हा सगळ्यात हाय टेम्परेचर असणारा ॲटमॉस्फिअरचा एरिया आहे. आता यामध्ये जवळपास 2500 डिग्री सेल्सिअस इतकं उच्च तापमान असतं आणि यामध्ये सगळे डायल्युटेड गॅसेस असतात. आता याची तुम्हाला जाडी बघितली तर 90 किलोमीटर पासून 700 किलोमीटर पर्यंत हा थर्मोस्फिअर आहे. थर्मोस्फिअरच्या वरती आहे तो हेक्झोस्फिअर. हा 700 किलोमीटर पासून स्टार्ट होऊन तो अप टू 10,000 किलोमीटर पर्यंत जो काही ॲटमॉस्फिअरचा एरिया आहे तो पूर्ण हेक्झोस्फिअरनं व्यापलेला आहे. आता हेक्झोस्फिअर मध्ये हायड्रोजन आणि हेलियम यासारखे गॅसेस असतात. नेक्स्ट आपण पाहूया हायड्रोस्फिअर. द हायड्रोस्फिअर कंटेन द अर्थ वॉटर. म्हणजे पृथ्वीवरती असणारा जो काही जलाशयाचा भाग आहे त्याला आपण हायड्रोस्फिअर म्हणतो. इट इज अ व्हायटली इम्पॉर्टंट सबस्टन्स and occurs in all part of the environment. It includes all type of water resources such as ocean, seas, rivers, lakes, streams, reservoirs, glaciers and groundwater.
म्हणजे पृथ्वीमध्ये जे काही स्रोत आहेत, जसं की समुद्र आहे, नद्या आहेत, तळी आहेत, आणि जे काही जमिनीच्या अंतर्गत जे काही भूभागात पाणी आहे, या सगळ्यांचा मिळून हायड्रोस्फिअर बनलेला आहे. वॉटर कव्हर्स अबाउट 71% ऑफ अर्थ सरफेस. पृथ्वीच्या 71% भाग हा हायड्रोस्फिअर म्हणजे पाण्याने व्यापलेला आहे. आता 71% पैकी इथं तुम्हाला पाहायला मिळेल ओशियन आणि सॅलाइन लेक्स मध्ये 97% पाणी आहे. म्हणजे खारं पाणी किती आहे तर 97%. आणि फ्रेश वॉटर म्हणजे गोड पाणी आपण त्याला म्हणतो, तो फक्त 2.5% आहे. आता या डायग्राम मध्ये आपण पाहू शकता हायड्रोस्फिअर मध्ये आढळणारे जे काही वॉटर आहे त्याचं पर्सेंटेज पाहू शकता. इथे तुम्हाला दिसतं तर 97.5% हे सॉल्ट वॉटर आहे आणि 2.5% इतकं हे फ्रेश वॉटर आहे. आता फ्रेश वॉटर म्हणजे काय? पिण्यायोग्य पाणी. आता पिण्यायोग्य पाण्याचं परत आपण इथं डिस्ट्रीब्युशन केलं तर तुम्हाला पाहायला मिळेल 68.9% हे वॉटर हे बर्फाच्छादित आहे, म्हणजे ग्लेशियर म्हणजे बर्फाच्या स्वरूपात आहे. त्यानंतर नेक्स्ट तुम्हाला पाहायला मिळेल 30.8% पाणी हे ग्राउंड वॉटर आहे, म्हणजे ते जमिनीच्या आत भूभागामध्ये आहे. आणि फक्त 0.3% जे काही पाणी आहे ते तुम्हाला तळी आणि नद्या आहेत त्यामध्ये पाहायला मिळते. नॉट इवन 1% ऑफ टोटल वर्ल्ड वॉटर रिसोर्सेस इज अवेलेबल फॉर एक्सप्लॉयटेशन बाय मॅन फॉर डोमेस्टिक ॲग्रिकल्चर आणि इंडस्ट्रियल पर्पजेस. म्हणजे काय? तुम्हाला इथं पाहायला मिळेल 1% कमी पाणी शेतीसाठी किंवा औद्योगिकरणासाठी किंवा घरगुती वापरासाठी अवेलेबल आहे. त्यामुळं आपण पाण्याचा लिमिटेड आणि काळजीपूर्वक वापर केला पाहिजे. आता नेक्स्ट जो सेगमेंट आहे एन्व्हायरमेंटचा तो आहे लिथोस्फिअर. द लिथोस्फिअर इट इज अ वायटल टू ह्युमन ॲज इट इज द पार्ट ऑफ अ अर्थ दॅट वी लिव्ह ऑन इट. हा सगळ्यात महत्त्वाचा एन्व्हायरमेंटचा पार्ट आहे. त्याचा वापर माणूस राहण्यासाठी करतो. द लिथोस्फिअर इज अ सॉलिड आउटर पार्ट ऑफ अर्थ. पृथ्वीवरचा जो टणक वरचा जो भाग आहे तो आहे लिथोस्फिअर. द लिथोस्फिअर प्रोव्हाइड सॉइल फॉर ॲग्रिकल्चर, स्टोन अँड सँड फॉर कन्स्ट्रक्शन, न्यूट्रिशन फॉर प्लांट, ऑइल, कोल अँड मिनरल्स फॉर इंडस्ट्री. आता लिथोस्फिअर मधून आपल्याला काय काय मिळतं? जे शेतीसाठी लागणारी जी काही माती आहे ती लिथोस्फिअर मधून मिळते. तसंच दगड, वाळू हे बांधकामासाठी लागणारे महत्वाचे जे खनिजे आहेत ते सुद्धा लिथोस्फिअर मधून मिळतात. वनस्पतीला लागणारी जे काही पोषण मूल्य आहेत ती सुद्धा लिथोस्फिअर मधून मिळतात. तसंच ऑइल, कोल हे जे काही इंडस्ट्रीसाठी लागतं ते सुद्धा लिथोस्फिअर मधून मिळतं. आता या डायग्राम मध्ये तुम्हाला अर्थचं स्ट्रक्चर पाहायला मिळेल. आता हा पृथ्वीचा सगळ्यात मधील जो भाग आहे त्याला आपण इन्नर कोअर म्हणतो. आता त्याच्या वरतीचा जो पृथ्वीचा भाग आहे त्याला आउटर कोअर म्हणतो. आता हा आउटर कोअरच्या वरती आहे मॅन्टल आणि मॅन्टलच्या वरती जो आहे क्रस्ट. क्रस्टची तुम्हाला इथे थिकनेस दिसते 0 to 100 किलोमीटर ही क्रस्टची थिकनेस आहे. आता हे जे पृथ्वीचं जे काही अर्थचं इंटरनल स्ट्रक्चर आहे त्यापैकी लिथोस्फिअर हा कोणता ते पाहूया. आता इथं तुम्हाला दिसतं लिथोस्फिअर हा रेड मार्किंग जिथे केलेला आहे तो पार्ट म्हणजेच काय लिथोस्फिअर. हा कशाचा मिळून बनलेला आहे पहा. लिथोस्फिअर इट इज अ क्रस्ट म्हणजे हा पूर्ण क्रस्ट आणि अप्पर मोस्ट सॉलिड मॅन्टल म्हणजे मॅन्टलचा अप्पर मोस्ट सॉलिड पार्ट आणि क्रस्ट यांचा मिळून लिथोस्फिअर बनलेला आहे. नेक्स्ट आपण पाहूया बायोस्फिअर. द बायोस्फिअर इट इज अ ग्लोबल सम ऑफ ऑल इकोसिस्टीम. The ecosystem composed of a living organism and non-living factor from which they derive energy and nutrition. आता बायोस्फिअर हा पृथ्वीवरती असणाऱ्या ज्या काही इकोसिस्टीम म्हणजे त्याला आपण परिस्थितिकी म्हणतो त्या सर्वांचं मिळून बायोस्फिअर बनलेला आहे. आणि इकोसिस्टीम कशाचे बनलेले आहे? इकोसिस्टीम हे लिव्हिंग ऑर्गॅनिझम आणि नॉन लिव्हिंग म्हणजे निर्जीव वस्तू की ज्या वस्तूपासून सजीव ते एनर्जी आणि पोषण तत्वे मिळवतात अशा गोष्टीपासून इकोसिस्टीम बनलेली आहे. इट कॅन बी ऑल्सो टर्म्ड अ झोन ऑफ लाईफ ऑन अ अर्थ. बायोस्फिअरला झोन ऑफ लाईफ ऑन द अर्थ असं सुद्धा म्हणलं जातं. द बायोस्फिअर इट इज व्हेरी लार्ज अँड कॉम्प्लेक्स अँड इट इज डिवायडेड इंटू स्मॉलर युनिट कॉल्ड अ
ecosystem. It is assumed that a biosphere to have evolved at least some 3.5 millions of year ago. म्हणजे काय, जीवावरण जे आहे त्याचं अंदाजे 3.5 बिलियन वर्षापूर्वी अस्तित्वात आलं असं मानलं जातं. नेक्स्ट आपण पाहूया सम एन्व्हायरमेंटल इश्यूज. त्यापैकी फर्स्ट आहे एन्व्हायरमेंट इश्यू, तो ग्रीन हाऊस इफेक्ट. द ग्रीन हाऊस इफेक्ट इट इज अ नॅचरल प्रोसेस दॅट वॉर्म्स द अर्थ सरफेस. ग्रीन हाऊस इफेक्ट म्हणजे काय, ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. ती काय करते, पृथ्वीचं जे तापमान आहे ते उबदार करण्याचं काम करते. When sun energy reaches the earth atmosphere, some of it's reflected back to a space and rest is absorbed and re-radiated by greenhouse gases. ग्रीनहाऊस गॅसेस हे पृथ्वीच्या वातावरणामध्ये असतात. जेव्हा सूर्याची एनर्जी ॲटमॉस्फिअर मध्ये येते, त्यातली काही एनर्जी ही परत स्पेसमध्ये रिफ्लेक्ट केली जाते आणि बाकीची जी काही एनर्जी आहे ती ॲब्सॉर्ब केली जाते. आणि जे काही ग्रीन हाऊस गॅसेस आहेत परत ती काय करतात, ग्रीन वातावरणामध्ये असणारे जे काही ग्रीन हाऊस गॅसेस आहेत ते काय करतात, जी काही सूर्याची एनर्जी आहे ती परत परत रिफ्लेक्ट करतात. ग्रीन हाऊस गॅसेस इन्क्लूड द कार्बन डायऑक्साइड, मिथेन, नायट्रस ऑक्साइड, वॉटर वेपर अँड सम आर्टिफिशियल गॅसेस सच ॲज कार्बन. ग्रीन हाऊस गॅसेस कशाचे मिळून बनलेले आहेत, तर कार्बन डायऑक्साइड, मिथेन, नायट्रस ऑक्साइड, वॉटर वेपर अँड CFC म्हणजे काय, कार्बन म्हणतो. कार्बन इट इज अ कंपोजिशन ऑफ क्लोरीन आणि कार्बन. द ॲब्सॉर्ब्ड एनर्जी वॉर्म्स द ॲटमॉस्फिअर अँड द सरफेस ऑफ द अर्थ. This process maintains the Earth's temperature at around the 30 degree Celsius warmer, allowing life on the Earth exist. जी काही ऑब्झर्व केलेली ॲटमॉस्फिअरमध्ये एनर्जी आहे त्यामुळे काय होतं, 30 डिग्री सेंटीग्रेड इतकं तापमान मेंटेन केलं जातं. द प्रॉब्लेम वी नाव फेस इज दॅट ह्युमन ॲक्टिव्हिटीज, पर्टिक्युलरली बर्निंग ऑफ अ फॉसाईल फ्युएल such as coal, oil, natural gas are increasing the concentration of greenhouse gases, which is contributing to warming of the earth. म्हणजेच काय, आता ही जी काही नॅचरल प्रोसेस आहे यामध्ये प्रॉब्लेम काय आलेला आहे की मोठ्या प्रमाणात फॉसाईल फ्युएल म्हणजेच काय, आपण त्याला जीवाश्म इंधने म्हणतो, की ज्याची की एक्झाम्पल आहेत कोळसा आहे, पेट्रोल डिझेल आहे, नॅचरल गॅस, याचं कन्झम्पशन मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि यांच्या कन्झम्पशन मधून ग्रीन हाऊस गॅसेस मोठ्या प्रमाणात उत्सर्जित केले जातात, की जेणेकरून काय होतं, तर पृथ्वीचं टेम्परेचर जास्त प्रमाणात उबदार होण्यास मदत होते. आता या डायग्राम मध्ये आपण ग्रीन हाऊस इफेक्ट हा ग्राफिकल रिप्रेझेंटेशन मध्ये पाहू शकता. आता सुरुवातीला स्टेप 1 मध्ये तुम्हाला काय दिसतं, तर solar radiation reaches the Earth's atmosphere. Some of this is reflected back into the space. सूर्यापासून जे काही रेडिएशन येतं ते रेडिएशन ॲटमॉस्फिअर पर्यंत येतं, तेव्हा त्यातील काही रेडिएशन आहे ते परत स्पेसमध्ये रिफ्लेक्ट होतं आणि काही रेडिएशन हे पृथ्वीच्या जो काही सरफेस आहे त्यामध्ये ॲब्सॉर्ब केलं जातं आणि परत काही रेडिएशन आहे ते परत स्पेसमध्ये रिफ्लेक्ट केलं जातं. आता सेकंड स्टेपमध्ये आपण पाहू शकता, the rest of the sun's energy is absorbed by the land and the ocean heating the earth. म्हणजे जी काही अब्सॉर्ब केलेली सूर्याची एनर्जी आहे ती कशासाठी वापरली जाते, तर जमीन, समुद्र किंवा महासागर आहे त्यांना उबदार बनवण्यासाठी वापरली जाते. आता थर्ड स्टेप मध्ये काय आहे, तर थर्ड स्टेप, हीट रेडिएटेस फ्रॉम अर्थ टुवर्ड द स्पेस. आता थर्ड स्टेप मध्ये काय दिसतं तुम्हाला, जी काही हीट आहे ती अर्थच्या सरफेस कडून स्पेसमध्ये परत रिफ्लेक्ट केली जाते. हा जो एरो दिसतो हा थर्ड स्टेपचा एरो आहे. आता स्टेप नंबर 4 मध्ये काय होतं पहा, सम ऑफ दिस हीट इज ट्रॅप्ड बाय ग्रीन हाऊस गॅसेस इन द ॲटमॉस्फिअर, कीपिंग द अर्थ वॉर्म इनफ टू सस्टेन अ लाईफ. आता जी काही एनर्जी थर्ड स्टेप मध्ये ॲटमॉस्फिअर मध्ये रिलीज होत होती त्यापैकी हा जो लेअर तुम्हाला दिसतो तो ग्रीन हाऊस गॅसेसचा लेअर आहे. तो काय करतो, त्यातली काही एनर्जी परत पृथ्वीचा जो सरफेस आहे त्याच्याकडे रिफ्लेक्ट करते. त्याने एक काय होतं, एक वॉर्म वातावरण क्रिएट होतं जेणेकरून जे काही सजीव आहेत ते सस्टेन राहू शकतात. आता नेक्स्ट आपण पाहूया पाचवी स्टेप. आता पाचव्या स्टेप मध्ये तुम्हाला काय दिसतं, द ह्युमन ऍक्टिव्हिटी सच ॲज बर्निंग अप फॉसाईल फ्युएल
agriculture and land clearing are increasing the amount of greenhouse gases released into the atmosphere. इंडस्ट्रियलायझेशन असेल किंवा शेतीसाठी झाडांचे तोड असेल, याच्यामुळे काय झालेलं आहे, ग्रीन हाऊस गॅसेसचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. इथे या डायग्राममध्ये तुम्हाला दिसेल, हा जो ग्रीन हाऊस गॅसेसचा लेअर आहे तो वाढलेला आहे आणि हा ॲटमॉस्फिअर मध्ये एक मोठ्या जाडीचा थर ग्रीन हाऊस गॅसेसचा तयार झालेला आहे. आता स्टेप नंबर 6 मध्ये काय दिसतं तुम्हाला पहा. दिस इज अ ट्रॅपिंग एक्स्ट्रा हीट अँड कॉझिंग द अर्थ टेम्परेचर टू राईज. आता ही तुम्हाला या डायग्राम मध्ये दिसतं, हा जो एरो आहे तो एरो काय दर्शवतो, पृथ्वीचा जो सरफेस आहे त्याच्याकडून रिफ्लेक्ट होणारी जी काही हीट आहे ती पूर्ण मोठ्या प्रमाणात हीट परत आहे तशीच पृथ्वीच्या सरफेसकडे रिफ्लेक्ट केली जाते आणि थोडीच हीट एन्व्हायरमेंटमध्ये रिलीज केली जाते. अशा पद्धतीने हा जो ॲटमॉस्फिअर आणि पृथ्वीचा जो सरफेस आहे यात मोठ्या प्रमाणात हीट निर्माण होते आणि इथलं जे टेम्परेचर किंवा वातावरण आहे ते मोठ्या प्रमाणात वॉर्म होतं आणि हा जो इफेक्ट आहे त्यालाच काय म्हणतो आपण, ग्रीन हाऊस इफेक्ट. नेक्स्ट आपण पाहूया ग्लोबल वॉर्मिंग. ग्लोबल वॉर्मिंग अँड ग्रीन हाऊस इफेक्ट आर नॉट टू डिफरंट इन्सिडन्सेस, रादर दे आर द टू साइड ऑफ अ सेम कॉइन. म्हणजेच काय, द ग्लोबल वॉर्मिंग आणि ग्रीन हाऊस इफेक्ट या काही दोन वेगळ्या गोष्टी नाहीत, त्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. ग्लोबल वॉर्मिंग हॅपन्स मेनली ड्यू टू द ग्रीन हाऊस इफेक्ट. आता ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे त्याला आपण जागतिक तापमान वाढ म्हणतो. ते कशामुळे होतं, तर ग्रीन हाऊस गॅसेस जे आपण बघितलं जसं कार्बन आहे, मिथेन आहे, हे जे काही ग्रीन हाऊस गॅसेस आहेत, CFC आहे, त्या ग्रीन हाऊस गॅसेसमुळे काय होतं, तर ग्लोबल वॉर्मिंग होतं. ग्लोबल वॉर्मिंग इज अ रायझिंग अवरेज टेम्परेचर ऑफ अर्थ ॲटमॉस्फिअर अँड ओशियन. ग्लोबल वॉर्मिंग म्हणजेच काय, जे पृथ्वीचं जे काही सरफेसचं तापमान आहे आणि समुद्र पातळीचं जे काही तापमान आहे त्यामध्ये होणारी वाढ म्हणजेच काय, ग्लोबल वॉर्मिंग. Global warming occurs when a carbon dioxide and other air pollutants collect in the atmosphere and absorb a sunlight and solar radiation that have bounced off the earth's surface. Next आपण पाहूया climate change. Climate change is a significant and long-term change in a statistical distribution of a weather pattern for a period ranging from the decades to a millions of years. क्लायमेट चेंज म्हणजे काय, वातावरणामध्ये होणारा बदल. पूर्वीपासून जे काही पृथ्वीचं जे काही वातावरण आहे त्यामध्ये होणारा बदल त्यालाच काय म्हणतो आपण, क्लायमेट चेंज. इट मे बी चेंज इन अवरेंज वेदर कंडिशन ऑर इन द डिस्ट्रीब्युशन ऑफ वेदर अराउंड द अवरेंज कंडिशन. म्हणजे सरासरी जे काही वातावरण आहे त्यामध्ये होणारा कमी जास्त किंवा अति जास्त बदल म्हणजेच काय, क्लायमेट चेंज. Glaciers are disappearing almost everywhere around the world, including in Alps, Himalaya, Rockies, Alaska and Africa. आता क्लायमेट चेंजचं एक एक्झाम्पल पाहायला गेलं तर जे हिमाच्छादित प्रदेश आहेत त्यामध्ये कसं असतं, वातावरण अति थंड असतं, परंतु क्लायमेट चेंजमुळं काय झालेलं आहे की तिथं वातावरणामध्ये चेंज होत आहे आणि जे काही बर्फाचे जे भूभाग प्रदेश आहे जसं की हिमालय आहे, आल्प्स आहे, रॉकीज पर्वत आहे, आफ्रिकेचा काही भाग आहे, त्यामध्ये बर्फ वितळत आहेत. नेक्स्ट आपण पाहूया ऍसिड रेन. ऍसिड रेन इट इज अ रिझल्ट ऑफ एअर पॉल्युशन. ऍसिड रेन हे कशामुळं घडतं, तर एअर पॉल्युशनमुळे. When any type of fuel is burned, lots of different chemicals are produced. Power station, factories and cars all burn a fuel and therefore they all produces a polluting gases. जेव्हा पेट्रोल, डिझेल, केरोसिन हे यांचं जेव्हा ज्वलन होतं त्यावेळी मोठ्या प्रमाणात एअर पोल्युशन होतं आणि पोल्युटिंग गॅसेस एन्व्हायरमेंटमध्ये रिलीज केले जातात. आता या एअर पोल्युटंटमध्ये नायट्रोजन ऑक्साईड आणि सल्फर डायऑक्साईड सारखे गॅसेस असतात. सम ऑफ these gases such as nitrogen oxide and sulfur dioxide react with a tiny droplets of water in a cloud to form a sulfuric आणि नायट्रिक ऍसिड. जे वातावरणामध्ये प्रदूषणामुळे रिलीज झालेले नायट्रोजन ऑक्साईड आणि सल्फर डायऑक्साईड जेव्हा पाण्याचे जे थेंब आहेत यांच्या संपर्कात येतात तेव्हा ते सल्फ्युरिक आणि नायट्रिक ऍसिडचे थेंब तयार करतात आणि तीच जेव्हा थेंब जमिनीवरती पोहोचतात त्याला आपण काय म्हणतो, तर ऍसिडिक रेन. द pH ऑफ मोस्ट ड्रिंकिंग वॉटर इज लाईट विदिन द रेंज ऑफ 6.5 to
8.5. pH म्हणजे पोटेन्शियल ऑफ हायड्रोजन हा ड्रिंकिंग जे म्हणजे पिण्यायोग्य जे पाणी आहे त्याचा किती असतो तर 6.5 to 8.5. अनपॉल्युटेड रेन वुड बी हॅव pH व्हॅल्यू बिटवीन द 5 to 6. म्हणजे अनपॉल्युटेड रेन जे आहे त्याचा जो pH ची व्हॅल्यू आहे ते 5 ते 6 या दरम्यान असते. When air becomes a more polluted with a nitrogen oxide and sulfur oxide, the acidity can increases the pH value 4. Some rain has even been recorded as being pH 2. म्हणजेच काय, जेव्हा वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणात नायट्रोजन ऑक्साईड आणि सल्फर डायऑक्साईड वायू मिक्स होतात की ज्याच्यामुळे ॲसिड रेन तयार होते, त्यामुळे पडणारे जे पावसाचं पाणी आहे त्याचा pH ची व्हॅल्यू आहे ती 4 होते आणि काही वेळेला ती 2 अशी झालेली सुद्धा रेकॉर्ड केलेली आहे. आता आपण हे जे आम्लीय पर्जन किंवा ॲसिड रेन आहे त्याचे परिणाम काय झालेले आहेत ते पाहूया. ॲसिड रेन हॅज अ मेनी इकॉलॉजिकल इफेक्ट एस्पेशली ऑन अ लेक्स, स्ट्रीम्स, वेटलँड अँड अदर ॲक्वॅटिक एन्व्हायरमेंट. म्हणजे पृथ्वीच्या भूभागावरती जे असणारे जे काही तळी आहेत, जे काही सरोवरे आहेत, यामध्ये या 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 प्रदेशामध्ये ॲसिड रेनचा मोठ्या प्रमाणात तुम्हाला इफेक्ट पाहायला मिळेल. ॲसिड रेन मेक such a water more acidic which result in a more aluminum absorption from a soil which is carried into the lakes and stream. यामुळं काय होतं तर ज्यावेळी ॲसिड रेन जमिनीवरती पडतं त्यावेळी काय होतं, त्या जमिनीमध्ये असणारे जे काही ॲल्युमिनियम हे काही खनिज द्रव्य आहे ते मोठ्या प्रमाणात सॉइलमधून शोषून घेतलं जातं आणि ते पाण्याबरोबर वाहून जातं. That combination makes the water toxic to fish and other aquatic animal. यामुळं काय होतं, जे ॲल्युमिनियम मिक्स झालेलं जे काही पाणी आहे, पाण्यामध्ये राहणारे जे काही मासे किंवा अदर प्राण्यामध्ये राहणारे जलचर आहेत त्यांना ते विषारी असतं. ॲसिड रेन and a fog also damage the forest, especially those at a higher elevation. Acid rain can damage the building, historic monuments and statues, especially those made up of limestone and marble. म्हणजेच काय, जे काही मोठमोठे बिल्डिंग आहेत म्हणजे ऐतिहासिक जागा आहेत ज्या लाईमस्टोन आणि मार्बल पासून बनलेल्या आहेत त्या डॅमेज करण्याचं काम हे ॲसिड रेन करतं. जेव्हा ॲसिड रेन त्यांच्यावरती पडते ते डॅमेज होतात. आता याचं एक एक्झाम्पल आपण पाहूया. द ताजमहल इज कम्प्लिटली मेड अप ऑफ अ मार्बल. ॲसिड रेन रिॲक्ट विथ अ मार्बल टू फॉर्म अ पावडर लाईक सबस्टन्स which is then washed away by a rain. This phenomenon is called a marble cancer. ताजमहलवरती जेव्हा ॲसिड रेनचा इफेक्ट झाला, ताजमहल हे मार्बल पासून बनलेला आहे, तेव्हा त्याचा कलर तुम्हाला पांढऱ्यापासून पिवळा जायला पाहायला मिळेल आणि त्यालाच काय म्हणलं जातं, मार्बल कॅन्सर. नेक्स्ट आपण पाहूया ओझोन लेअर डिप्लेशन. The ozone layer, it is a common term of a high concentration of a ozone that is found in a stratosphere around a 15 to 13 किलोमीटर above the earth surface. म्हणजे पृथ्वीचं जे काही वातावरण म्हणजे स्ट्रॅटोस्फिअर आहे त्याच्यामध्ये 15 ते 30 किलोमीटर पृथ्वीच्या सरफेस पासून जो काही लेअर आहे त्याला आपण ओझोन लेअर म्हणतो. आता ह्या ओझोन लेअर काय करतो तर ओझोन लेअर प्रोटेक्ट लाईफ ऑन द अर्थ बाय अब्सॉर्बिंग हार्मफुल अल्ट्राव्हायोलेट रेडिएशन फ्रॉम द सन. म्हणजे सूर्यापासून येणारी जे काही अल्ट्राव्हायोलेट रेडिएशन आहे ते ॲब्सॉर्ब करण्याचं काम कोण करतं तर ओझोन लेअर करतो. ओझोन लेअर डिप्लेशन इज अ थिनिंग ऑफ अ ओझोन लेअर प्रेझेंट इन अ अपर ॲटमॉस्फिअर. म्हणजे वातावरणामध्ये ओझोन लेअर डिप्लेशन म्हणजे काय, ऱ्हास. ओझोन लेअरचा ऱ्हास म्हणजे काय, जर ती ओझोन लेअरची जाडी आहे ती हळूहळू कमी होत जाणे. Chlorofluorocarbon or CFC are a main cause of ozone layer depletion. These are released by a solvent, spray aerosol, refrigerator and air condition. आता ओझोन लेअर डिप्लेशनला सगळ्यात महत्त्वाचा कारणीभूत होणारा गॅस कोणता आहे तो CFC. आता CFC हा स्प्रे आहेत, रेफ्रिजरेटर आहेत, एअर कंडिशनर आहेत, यामधून मोठ्या प्रमाणात रिलीज केला जातो. The molecules of chlorofluorocarbon in the stratosphere are broken down by ultraviolet radiation and release chlorine atoms. These atoms come in contact with ozone and destroy the ozone molecule.
CFCचे जे काही मॉलिक्यूल आहेत ते क्लोरीन, फ्लोरीन आणि कार्बन यापासून बनलेले आहेत. आता हा जेव्हा वायू स्ट्रॅटोस्फिअर मध्ये जातो तेव्हा अल्ट्राव्हायोलेट सूर्याचे जे रेडिएशन आहेत त्याच्याकडून हे ब्रोकन केले जातात आणि त्यातून क्लोरीनचे ॲटम हे मुक्त होतात आणि हे जेव्हा ॲटम ओझोनच्या ॲटम्स बरोबर रिॲक्ट होतात आणि त्यावेळी काय होतं तर ते ओझोनचे जे मॉलिक्यूल आहेत ते डिस्ट्रॉय करण्याचं काम करतात. Due to depletion of the ozone layer, human will directly exposed to the harmful ultraviolet radiation of the sun. ओझोन लेअरचं डिप्लेशन झाल्यामुळे काय होतं सूर्यापासून येणारे जे काही अतिनील किंवा अल्ट्राव्हायोलेट रेज आहेत मानव त्याच्या संपर्कात डायरेक्टली येतो. This might result in a serious health issues among the humans such as the skin diseases, cancer, sunburn, quick aging and weaker immune system. आता या ही जी अतिनील किरणे आहेत ती डायरेक्ट आपल्या शरीरावरती पडल्यामुळे काय होतं तर स्किन डिसीजेस, त्वचा रोग होतात, कॅन्सर होऊ शकतो, सनबर्न होऊ शकतं, यासारखे आजार संभवतात. नेक्स्ट आपण पाहूया न्यूक्लिअर ॲक्सिडेंट्स. ड्युरिंग द लाईफ सायकल ऑफ अ न्यूक्लिअर फ्युएल ॲक्सिडेंट ऑकर ॲट एनी स्टेज ड्यू टू अ लिकेज ऑर अ न्यूक्लिअर वॉर. द एक्झाम्पल ऑफ न्यूक्लिअर फ्युएल इज युरेनियम 235. आता हे न्यूक्लिअर फ्युएल आहे की ज्याचं की एक्झाम्पल आहे युरेनियम 235. हे एक प्रकारचं न्यूक्लिअर फ्युएल आहे. याचा वापर कशासाठी करतात तर अणुऊर्जा मिळवण्यासाठी करतात. याचा वापर जे न्यूक्लिअर रिॲक्टर आहेत, क्षेपणास्त्रे आहेत, यामध्ये न्यूक्लिअर फ्युएलचा उपयोग होतात. मोठमोठे रिॲक्टर असतात की त्या रिॲक्टर मधून न्यूक्लिअर फ्युएल पासून न्यूक्लिअर एनर्जी मिळवतात. आता अशा मोठमोठ्या रिॲक्टर मध्ये व्हॉल्व्ह लिकेज होतो त्यावेळी काय होतात तर न्यूक्लिअर फ्युएल एन्व्हायरमेंट मध्ये रिलीज केलं जातं. आता नेक्स्ट आपण पाहूया न्यूक्लिअर ॲक्सिडेंटचे काय दुष्परिणाम आहेत ते. फर्स्ट आहे लॉस ऑफ इन्फ्रास्ट्रक्चर. म्हणजेच काय जेव्हा एखाद्या शहरामध्ये अणुस्फोट होतो त्यावेळी त्या शहरामध्ये असणारे बिल्डिंग्स, रस्ते, पूल्स इत्यादी सर्व पूर्णपणे नष्ट होतात. याचं एक एक्झाम्पल आपल्याला माहीत आहे की जेव्हा दुसऱ्या महायुद्धावेळी अमेरिकेने जपानच्या हिरोशिमा आणि नागासाकी या शहरावरती अणुस्फोट घडविले त्यावेळी ती जी शहरे आहेत ती पूर्णपणे बेचिराख झाली. नेक्स्ट आहे कॉजेस मास डिस्ट्रक्शन ऑफ ह्युमन अँड अदर लाईफ. अणुस्फोटामुळे काय होतं तर मानव आणि वनस्पती यासारख्या सजीवांचा ऱ्हास होतो. नेक्स्ट आहे इट कॉजेस इनफर्टिलिटी ऑफ सॉइल. अणुस्फोटामुळे काय होतं तर ज्या भूभागातली ज्या ठिकाणी अणुस्फोट झाला त्या ठिकाणची जी काही जमीन आहे ती पूर्णपणे नापीक बनते. नेक्स्ट आहे अ न्यूक्लिअर विंटर वुड बी ऑकर ड्यू टू द न्यूक्लिअर ब्लास्ट इन अ सिटीज. Smoke or dust would be effectively block out a sunlight causing below freezing temperature. म्हणजेच काय न्यूक्लिअर विंटर हे न्यूक्लिअर ॲक्सिडेंटचं एक एक्झाम्पल आहे. ज्या शहरामध्ये न्यूक्लिअर ब्लास्ट होतो त्या शहरातील वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणात धूळ निर्माण होते आणि ती धूळ काय करते जी सूर्यापासून येणारी जी सनलाईट आहे ती पूर्णपणे ब्लॉक करते आणि शहरामधले जे काही तापमान आहे ते बिलो फ्रीजिंग पॉइंटला जातं आणि अशा सिच्युएशनला काय म्हणतात तर न्यूक्लिअर विंटर म्हणतात. द नेक्स्ट आहे जेनेटिक म्युटेशन. इट कॉजेस अ चेंजेस इन अ DNA सिक्वेन्स. जेनेटिक म्युटेशन म्हणजे काय माणसाचे जे काही DNA स्ट्रक्चर आहे त्यामध्ये चेंजेस होणे. आता असे चेंजेस झाल्यामुळं काय होतं तर पुढच्या पिढीमध्ये व्यंगत्व येतं. आता हे व्यंगत्व कोणत्या प्रकारचं आहे याची काही एक्झाम्पल आहेत. त्याचं एक एक्झाम्पल आहे सिकल सेल्स ॲनिमिया, कलर ब्लाइंडनेस. ही काही जेनेटिक म्युटेशन मुळे होणाऱ्या रोगांची नावं आहेत. नेक्स्ट आपण पाहूया द कन्सेप्ट ऑफ 4R. द कन्सेप्ट ऑफ 4R दॅट इज रिड्यूस, रियूज, रिसायकल अँड रिकवर. इट इज वाइडली युज्ड इन अ प्रिन्सिपल ऑफ सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट. हा जो कन्सेप्ट 4R आहे तो कुठं वापरला जातो तर सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट, त्याला आपण घन कचरा व्यवस्थापन असं सुद्धा म्हणतो. द युजलेस मटेरियल विच अरायजेस फ्रॉम व्हेरियस ह्युमन ॲक्टिव्हिटीज सच ॲज डोमेस्टिक ट्रॅश, गार्बेज, metal scrap, etc. are a solid waste material. So they directly affect the environment and cause a land pollution as well as water pollution. आता ह्या सॉलिड वेस्ट मुळे काय होतं तर जमिनीचं प्रदूषण होतं तसंच पाण्याचं सुद्धा प्रदूषण होतं. फॉर मॅनेजिंग सच अ अनवॉन्टेड सॉलिड वेस्ट
4R कन्सेप्ट इज इंट्रोड्युस्ड. आता हे जो कचरा घन कचरा तयार झालेला आहे त्याच्या मॅनेजमेंटसाठी 4R कन्सेप्ट हा इंट्रोड्यूस केलेला आहे. फर्स्ट आपण पाहूया रिड्यूस म्हणजे काय. वी शुड रिड्यूस द यूज ऑफ नॉन बायोडिग्रेडेबल कंपाऊंड्स दॅट आर हार्मफुल टू अस. आता रिड्यूस म्हणजे काय, जे काही मटेरियल आहे ते नॉन बायोडिग्रेडेबल आहे असं मटेरियल आपण न वापरणे किंवा त्याचा वापर कमी करणे. आता एक एक्झाम्पल आहे, इन्स्टेड ऑफ युजिंग पॉलिथिन बॅग वी शुड गिव्ह अ प्रिफरन्स टू पेपर बॅग. म्हणजेच काय, पॉलिथिनच्या बॅग म्हणजे प्लॅस्टिकच्या ज्या बॅग आहेत त्या नॉन बायोडिग्रेडेबल आहेत किंवा त्यांचं विघटन होण्यासाठी जवळपास 10 ते 20 वर्षे लागतात. अशा बॅगचा वापर आपण कमी करून पेपर बॅग वापरल्या पाहिजेत. नेक्स्ट आहे रियूज. रियूज म्हणजे काय, तर वी शुड रियूज द मटेरियल इन्स्टेड ऑफ डम्पिंग. रियूज म्हणजे काय, एखादं जे काही मटेरियल आहे किंवा वस्तू आहे त्यात ती फेकून न देता त्याचा वापर करणे. फॉर एक्झाम्पल, डोनेट युअर ओल्ड क्लोथ टू अ चॅरिटेबल. नेक्स्ट आहे रिसायकल. रिसायकल मीन्स रिकवरिंग प्रिव्हियसली युज्ड अँड गिव्हिंग अ सेकंड लाईफ. एक्झाम्पल आहे, द न्यूजपेपर इज रिसायकल्ड टू ए कार्टन अँड शू बॉक्सेस. जुने जे काही न्यूजपेपर आहेत ते रिसायकल करून आपण त्याचा वापर एक कार्टन किंवा शू बॉक्स तयार करण्यासाठी करू शकतो. नेक्स्ट आहे रिकव्हरी. इफ the waste remains after it is been reused and recycled, we can use it to generate energy at our waste energy plant. This is known as recovery. Reuse आणि recycle ह्या दोन प्रोसेस मधून सुद्धा वेस्ट जर राहत असेल तर त्याचा उपयोग आपण एनर्जी जनरेट करण्यासाठी करू शकतो. आता एक एक्झाम्पल याचं आहे, इफ देअर इज अ स्टील प्लॅस्टिक वेस्ट लेफ्ट ओव्हर आफ्टर बिईंग reduced, reused and recycled, it can be used to make energy. आता वरील 3 प्रोसेस मधून सुद्धा प्लॅस्टिक वेस्ट राहत असेल तर त्या प्लॅस्टिकचा वापर आपण एनर्जी तयार करण्यासाठी करू शकतो. फॉर एक्झाम्पल, प्लॅस्टिकचा वापर आपण इलेक्ट्रिकल एनर्जी किंवा फ्युएल तयार करण्यासाठी करू शकतो. नेक्स्ट आपण पाहूया द पब्लिक अवेअरनेस अबाउट द एन्व्हायरमेंट. पब्लिक अवेअरनेस म्हणजे समाजामध्ये एन्व्हायरमेंट बद्दल जागृती निर्माण करणे. आता पब्लिक अवेअरनेस प्लेज अन इम्पॉर्टंट रोल इन द प्रिव्हेंटेशन ऑफ एन्व्हायरमेंटल डिग्रेडेशन. आता पब्लिक अवेअरनेस मुळे काय होतं, तर पर्यावरणाचा जो काही ऱ्हास होत आहे त्याच्याबद्दल जागरूकता निर्माण होते. देर इज अ नो डाऊट दॅट ह्युमन ॲक्टिव्हिटी इज ह्युजली रिस्पॉन्सिबल फॉर डॅमेजिंग द एन्व्हायरमेंट. आता यामध्ये काही शंका नाही, जो पर्यावरणाचा जो काही ऱ्हास झालेला आहे तो मानवाच्या कृतीमुळे झालेला आहे. द राईज इन द ग्रीन हाऊस गॅसेस इमिशन कॉन्ट्रीब्यूट द एनहान्स्ड ग्रीन हाऊस इफेक्ट विच हॅज कॉज्ड अ ग्लोबल टेम्परेचर टू अ राईज. मानवाच्या कृतीमुळे जे काही पोल्युशन झालेलं आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणात ग्रीन हाऊस गॅसेस असेल किंवा बाकी जे काही गॅसेस एन्व्हायरमेंटमध्ये रिलीज होतात आणि त्यामुळे एअर पोल्युशन होऊ शकतं, लँड पोल्युशन होऊ शकतं, वॉटर पोल्युशन होऊ शकतं. The deforestation is also another example of how human activity is impacting the environment. आता डिफॉरेस्टेशन म्हणजे जंगलतोड. आता जंगलतोडीचे दुष्परिणाम काय होतात, तर उष्णतेचं प्रमाण वाढणं, पावसाचं प्रमाण कमी होणं, जमिनीची धूप होणं, ह्या ज्या काही एन्व्हायरमेंट होणारे जे क्रायसिस आहेत ते डिफॉरेस्टेशनमुळे होतात. ॲज वी आर ऑल रिस्पॉन्सिबल फॉर डॅमेजिंग द एन्व्हायरमेंट, इट इज इम्पॉर्टंट फॉर एव्हरीवन टू इम्प्रूव्ह देअर एन्व्हायरमेंटल अवेअरनेस. आता आपल्याला सर्वांना माहीत आहे, जो काही पर्यावरणाचा ऱ्हास झालेला आहे त्याला सर्वस्वी हा मानव जबाबदार आहे. त्यामुळं प्रत्येक व्यक्तीची ही एक जबाबदारी आहे की समाजामध्ये पर्यावरणाच्या होणाऱ्या ऱ्हासाबद्दल जागरूकता निर्माण करणे. प्रत्येक व्यक्तीने जी काही लहान मुले आहेत त्यांच्यामध्ये पर्यावरणाचे जे काही महत्त्व आहे त्याबद्दल जागरूकता निर्माण करणे गरजेचे आहे. In this way, we have completed the unit number 1, that is environment. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण एन्व्हायरमेंट म्हणजे काय, एन्व्हायरमेंटचे कोणकोणते सेगमेंट आहेत, एन्व्हायरमेंटचे कोणकोणते इश्यूज आहेत, द कन्सेप्ट ऑफ 4R आणि पब्लिक अवेअरनेस अबाउट द एन्व्हायरमेंट हे सर्व पॉईंट पाहिले. आता पुढील लेक्चरमध्ये आपण युनिट नंबर 2 की ज्याचं नाव आहे एनर्जी रिसोर्सेस हा पाहणार आहोत.